100% गुण मिळवून देणारे लाखो विद्यार्थ्यांचे आवडते डिजिटल स्वाध्याय या चॅनलवर तुमचे स्वागत आहे। इयत्ता 8वी गणित, प्रकरण 13वे, त्रिकोणांची एकरूपता, सराव संच 13.1। पुढील आकृत्यातील त्रिकोणांच्या प्रत्येक जोडीत सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत। प्रत्येक जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि शिरोबिंदूच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतात हे लिहा। त्रिकोण XWZ व त्रिकोण YWZ यामध्ये बाजू XW व बाजू YW, कोन XWZ व कोन YWZ तसेच बाजू WZ या एकरूप आहेत। म्हणजेच बाजू कोन बाजू बाकोबा कसोटीनुसार व शिरोबिंदूंच्या XWZ व YWZ या एकाच एक संगतीनुसार हे दोन्ही त्रिकोण एकरूप आहेत। त्रिकोण KJI व त्रिकोण LJI यामध्ये जे हा काटकोन त्रिकोण असून कर्ण KI एकरूप कर्ण LI तसेच बाजू म्हणजेच भुजा JI या एकरूप आहेत। म्हणून कर्णभुजा कसोटीनुसार शिरोबिंदूच्या KJI व LJI या एकास एक संगतीनुसार हे दोन्ही त्रिकोण एकरूप आहेत। त्रिकोण HEG व त्रिकोण FGE यामध्ये बाजू HE व बाजू GF तसेच बाजू HG व बाजू EF आणि सामायिक बाजू GE या एकरूप आहेत। म्हणून बाजू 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 बा कसोटीनुसार शिरोबिंदूच्या HEG व FGE या एकास एक संगतीनुसार हे दोन्ही त्रिकोण एकरूप आहेत। त्रिकोण SMA व त्रिकोण OPT यामध्ये कोन S व कोन O तसेच बाजू SM व बाजू OP, कोन M व कोन P हे एकरूप आहेत। म्हणजेच कोन बाजू कोन को बा को कसोटीनुसार शिरोबिंदूच्या SMA व OPT या एकास एक संगतीनुसार हे दोन्ही त्रिकोण एकरूप आहेत। त्रिकोण MTN व त्रिकोण STN यामध्ये बाजू MT व बाजू ST तसेच सामायिक कोन T व सामायिक कोन N हे एकरूप आहेत। म्हणजेच बाजू कोन कोन म्हणजे बाको कसोटी किंवा कोबाको कसोटीनुसार शिरोबिंदूच्या MTN व STN या एकास एक संगतीनुसार हे दोन्ही त्रिकोण एकरूप आहेत। वीडियो अच्छा लगा तो प्लीज़ लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब।